नमस्कार, मी सरोज. परब किचन मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्ही बघितलं अशात जवळजवळ 15 दिवस झाले स्नेहा वहिनींना लाईव्ह योग नाहीतर व्हिडिओ योग त्यांची शूटिंग बंद होती. त्याचा झाला तसाच आमची सासू जसं तुमका सगळ्यांना माहिती आहे अचानकपणे गेली. तशीच अजून एक दुःखद घटना आमच्या घरामध्ये घडली. त्याच्यामुळे स्नेहा वहिनीने ब्रेक घेतलो. मध्ये जे आमचे जुने व्हिडिओ होते जसे अमावास्येचे होते किंवा गुरुपौर्णिमेचे शूट होते किंवा रेसिपीज शूट होते ते मी जुने व्हिडिओ जे होते ते एडिट करून आम्ही टाकले. पण नवीन व्हिडिओची शूटिंग अजूनही तशी झालेली नाहीये आणि लाईव्ह व्हिडिओला सुद्धा वहिनी नव्हत्या. तर त्याचा कारण असा हा म्हणजे एका पाठोपाठ दोन दुःख जशी आपल्यावर येतात तशीच आमच्या घरामध्ये झालं आणि वहिनीचे वडील अचानकपणे गेले. सासूच्या दुःखानं दुःख पचतं न पचतं त्याच्या पुढे हे दुःख आलं. तर वहिनी आता तुम्हाला सांगतील की अचानकपणे 6 ऑगस्टला असं काहीतरी झालं ज्याच्यामुळे ह्या सगळ्या घटना घडल्या. आता वहिनी तुम्ही. रोजच्या प्रमाणे मी उठले 6:30ला मुलगीला पाठवलं. नंतर मी माझं सगळं पूजा वगैरे करून उभी राहिली आणि म्हटलं आता जेवणाला सुरुवात करूया. देवपूजा करून झाली आणि मी भाजी चिरायला घेतली. तेवढ्यात फोन आला माझ्या भाच्याचा, बहिणीच्या मुलाचा. मावशी आजोबांना खाली पडले, डोळे उघडत नाहीत, आम्ही हॉस्पिटलला नेतोय, तू ये. तेवढंच फक्त मी धस्स झाले आणि खाली बसले. काहीच नाही, एकदम थंड पडलं माझं शरीर. आणि परत 5 मिनिटांनी मी फोन वाजला म्हणून परत 5 मिनिटांनी फोन वाजला, उठले. आणि मग त्यांनी भाच्यानेच फोन केला, मावशी आजोबा नाही राहिले. एवढं ऐकल्यानंतर जे मी कोळमळली ना तिथेच कोळमळली आणि जोरात अशी म्हणजे बाबा अशी आग मारली आणि मी कोसळूनच पडले. त्यांनीच माझे मिस्टर बाहेर आले आणि मग मी त्यांना बिलगून खूप रडली. म्हटलं हे पाठोपाठ हा दुःखाचा धक्का नाही पचवत आहे तो हेच. तो मायेचा आसरा तर गेलाच, पण हे माझ्या डोक्यावरचं छप्पर गेलं. लहानपणापासून त्यांनी जे हे केलं होतं. आई माझी 93 मध्ये ऑफ झालेली. ते 93 मध्ये नाही, 93 मध्ये भाऊ ऑफ झाला आणि त्याच्यानंतर आई जी जागेवर होती तेव्हापासून सगळं आमचं बाबा करत होते. सगळं एकूण एक गोष्ट केस विंचरणे, म्हणजे आम्ही भावंड होतो 6 जणी. त्याच्या पाठीवर जो भाऊ झालेला तो ऑफ झाला 93 मध्ये. त्याच्यानंतर जे धक्के होते ते पचवत माझी मोठी बहीण गेली, पाठची बहीण गेली. एका वर्षात असे 3 फटके आम्हाला जे पडले ना ते पचवून सुद्धा माझ्या बाबांनी आई जागेवर असून आम्हाला खूप सावरलं. म्हणजे आमची लग्न करून देईपर्यंत त्यांनी सगळं, आणि प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन म्हणजे बाबा. काय तर आज हे बाबा बघतील ना, बाबांना विचारते आणि ते द्यायचे पण. काय तर हा बाबा असा असा झाला, मग ते बोलायचे पोरगे असा असा करूया, चल मी येते. आणि कुठेही ते यायचे. आले की कसं घेऊन जाणार, बरोबर घेऊन येणार आणि ते काम होणार म्हणजे होणार. म्हणजे आम्ही निर्धास्त होतो. पण आता त्या कामाला आणि मी फोन आता हातात घेतला, माझे बाबा म्हणून जो सेव्ह केलेला आहे नंबर तो आता डायल मी करू आणि मला समोरून हॅलो कोण बोलेल, बाय बोल कोण बोलतंय, असं बाय बाय बोल बाबा बोलतोय असं कोण बोलेल. आता मी आता बाबा म्हणू कोणाला म्हणू. लहानपणी सुद्धा जत्रा म्हणू नको, लालबागचे गणपती म्हणू नको, बोट नाही पकडायचे बाबा. मी म्हणायचे बाबा सगळे बाबा बोट पकडतात, तुम्ही का नाही बोट पकडत, तुम्ही असा बावसो गीता पकडता. बाय माझी पोरगी असली ना तरी सुद्धा काय पोरा हरवतात, बोटा सुटतात गर्दीमध्ये. बावसं सुटणार नाही, बावसं मी घट्ट आणि खूप घट्ट पकडायचे. आम्ही म्हणायचो बाबा किती घट्ट पकडता, नाही नाही. रस्तो क्रॉस करते वेळी सुद्धा बाबा असे बावसं पकडायचे. अहो आता लग्न झालं, गेल्या वर्षी मी बाबांबरोबर हे होते, सोनमचे पप्पा आणि माझं दीर होतं 2 नंबर. आम्ही गेलो होतो आणि बाबा होते. तेव्हा पण ते बरोबर असे सुद्धा त्यांनी असं माझं बावसं पकडून नका रस्तो क्रॉस केल्याने होतो. मी म्हणले म्हणजे बघा, अजूनपर्यंत सुद्धा लेकीची काळजी. पोरा किती मोठी झाली तरी बाबांसाठी मोठी नाही. वहिनीच्या वडिलांचं नाव होतं विलास. विलास गावकर. ते आज म्हणजे 6 ऑगस्ट रोजी त्यांना देवाज्ञा झाली. आणि असं म्हणतात बाबा नावाचा किंवा आई नावाचा जो आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये जो कोपरा असतो, उणीव असते ती कधी कुणी भरून काढत नाही. आणि माझे बाबा, आपण प्रत्येक जण एका ठराविक वेळेला त्यांचा दिवसातून कॉल येणार. आपलं लग्न झालं म्हणून काय आलं, माझे पण वडील अजूनही मला एका ठराविक वेळेला कॉल करतात. तसे वहिनीला पण त्यांचे वडील कॉल करायचे. तर अजूनही ते म्हणजे असं आपण वाट बघतो आतुरतेने की आपले वडील आपल्याला कॉल करतील. कुठून तरी ती गोष्ट खरी नाहीये, म्हणजे आपण त्या सगळ्यामधून जातो. म्हणजे त्यांचा अंतविधी, त्यांच्या सगळ्या गोष्टी आपण 10-12 वगैरे सगळं करतो. तरी पण कुठेतरी एक वाटत असतं मनाला की अजूनही आपले वडील आहेत, तो कॉल वाजेल, त्या कॉलवर आपले वडील असतील.
हे एक म्हणजे एक म्हणतात ना, समजण्या पलीकडची जी गोष्ट असते ती असते आणि प्रत्येकाला आपल्या आई वडिलांमध्ये आदर. आई तर अगोदरच गेलेली वहिनींची. आता होते ते होते बाबा, त्यांचा आसरा. त्याच्यानंतर आमची सासू होती, तीही गेली. त्या अशा एका मागोमाग एक दुःखाचे डोंगर जे म्हणतात ना, पण मला विश्वास आहे की वहिनी ह्याच्यामधनं बाहेर येईल. बाबांच्या आठवणी काही ज्या असतील, ज्यात आम्ही तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारणच एवढं होतं की आम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. असं म्हणतात की परिवारामध्ये गोष्टी सुख आणि दुःख दोन्हीही शेअर करावे. तर आमच्या जीवनामध्ये जशी सुख येतात ते तुम्हाला सांगितले, तसं हे जे मोठं दुःख येऊन गेलं आता हल्लीच, ते दुःख म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. अजून बाबांच्या विषयीच्या काही गोड आठवणी असतील ज्या तुम्हाला अशा शेअर कराव्याशा वाटत असतील. दुसरी आठवण म्हणजे माझं लग्न होतं ना, त्यावेळेला ते माझ्या समोरच नाही आले. माझं कन्यादान माझ्या छोट्या चुलत्याने केलं, पण ते असे डोळ्याला डोळेच नाही भिडवत होते. त्यामुळे माझ्या लग्नाच्या फोटोमध्ये ना बाबांचा एकही फोटो नाहीये. त्यांनी कन्यादान केलं नाही म्हणून नाहीच, पण ते समोरच येत नव्हते. कुठच्या कोपऱ्यात होते. पाठवणी जेव्हा याची शाल टाकतात, माहेरची शाल परत काढून घेतात ती सासरची द्याल, तेव्हा सुद्धा बाबा नव्हते. ते आलेच नाही समोर. फक्त एक नगरसेवक आलेला, तेव्हा त्यांनी माझ्याबरोबर फोटो काढला. ते पण त्याच्या बाजूला उभे होते. नाहीतर एकही फोटो नाही. माहेरचा हा, आहे आम्ही जो आम्ही व्हिडिओ जो केला, अल्बम करत होतो. त्याच्यात हा. माझ्या बाबांबरोबर फोटोच नाही. नंतर आम्ही जेव्हा दरवर्षी वाशीला जायचो, मे महिना किंवा त्यांचा जूनमध्ये बर्थडे असायचा, तेव्हा तो साजरा करायचो. ते हल्लीचे फोटो आमचे. नाहीतर असं कधी वाटलंच नाही, फोटो कशाला पाहिजेत, बाबा आहेत ना. एक कॉल केला की बाबा असणारच. आणि आपण जायला काय आहे तिथे, वाशीला राहायचे ते. पण असं वाटलं नव्हतं की त्यांचं होईल. सकाळी ते उठले व्यवस्थित, टीव्ही लावायला बसले आणि तिथेच धानकन कोसळले. म्हणजे आजारी होते की मी बघायला जाईन, असं झालं नाही. तीच एक खंत राहते मनात की मी त्यांना बघू शकले नाही जाऊन. एवढंच. आले होते ते 2 दिवस आईच्या वेळेला हा. इथे आले होते. आजीवर सासूचं सुटकात आमच्या. आले लेकीच्या घरी. आणि सगळ्यांना, बहिणींना असू दे, सगळ्यांना त्यांनी भरभरून दिलंय. असं नाहीये की आम्हाला न देता गेले, असं काही नाही. भरपूर दिलंय त्यांनी. कुत्रा, मांजर काही असू दे, दारात काय झालं ते मांजर सुद्धा त्यांनी पाळले, तेही अजून काही खात नाहीये. असं ते सैर-बैर झालेलं आहे. कुत्रा दारात मेला की ते उचलून स्वतः जाऊन गाडायचे. एवढं म्हणजे त्यांचं प्राण्यांविषयी सुद्धा हे होतं. मुलं तर आम्ही होतोच, पण त्याच्याबद्दल लोकांना सांगायचे, असू दे माझ्या मुली, नको असू दे मला मुलगा. दिला ना बस झालं. ह्या मुलीच माझ्या 4 दिशेने धाय मोकलून येते, माझे बाबा, माझे बाबा. आणि खरंच असं वाटतं की गेले आता सोडून बाबा. आता कोणाला बाबा म्हणून हाक मारणार? आणि समोरून कोण मला म्हणणार की बाबा बाय, उठ, चल जाऊया, ह्या झाला ना, ता झाला ना, ह्या रवला ना, असं वाटतं आता. नाही, आम्ही पण जे वहिनीचे बाबा म्हणजे माझ्या लग्नानंतर जे पाहिले ते असेच होते, सपोर्टिव्ह होते. मुलींना त्यांनी उभं केलं. अजूनही त्यांच्या मुलींना कुठल्याही गोष्टीसाठी त्यांच्याकडे बघायचे. आपल्याला जसं आई वडिलांना आपण लहानपण म्हणजे लहानच राहतो ना कायमचे, किती मोठे झालो तरी तसंच असतं. आपण पण आपल्या आई वडिलांकडे नेहमी, मोठ्या माणसांकडे किंवा आपल्या आई वडिलांकडे नेहमी आशेने बघत असतो की अरे, आपल्याला संकटातून बाहेर काढतील किंवा आपल्या ज्या जीवनामध्ये येणारी वादळं आहेत ते कुठेतरी थांबवतील. आता असं झालंय की त्यांचं म्हणजे एक बोलतात ना की असं आहे, म्हणजे एक तुम्हाला काय शब्दात ते मांडता येत नाही. माहेरच संपलं हा. माझं. तुम्हाला एक तर मनापासून सांगते की माझं आता माहेरच संपलं. भाऊ असं नाही, 4 नाहीये, पण बहिणी 4 बहिणी आहेत वहिनींना. 4 बहिणी त्यामुळे आहेत. हा, हा, त्यामुळे पण एक दुसऱ्यासाठी त्या आहेत अजूनही. बाबा त्यांचा एक केंद्रबिंदू असतो ना. आई वडील हे आपल्या आयुष्यामध्ये केंद्रबिंदू असतात आणि त्याच्या अवतीभोवती आपण बहिणी भावंड वगैरे असतो. तर आता त्यांचा केंद्रबिंदू फक्त निघालाय, पण आता त्या केंद्रबिंदूमध्ये मला असं वाटतं की मोठी बहीण म्हणून वहिनी आल्यात आणि त्यांच्या 4ही बहिणी त्यांच्या आजूबाजूला आहेत. आता वहिनीच आहेत त्यांच्यासाठी त्यांचं माहेर. त्यामुळे असं म्हणू नका की माहेर संपला. आम्ही सगळे पण आहोत, तुम्ही आहात, सगळे आहात. कारण काय असतं, जसं जन्म आहे तसं ह्या गोष्टी पण होतातच. पण एवढंच झालं की एकामागोमाग एक ते दोन्ही गोष्टी म्हणजे थोडा वेळ म्हणतात ना, वेळ अशी असते की निघून जाते. तर ही वेळ ही आमची निघून जाईल, पण फक्त थोडा वेळ दिला असता तर कदाचित सावरता आलं असतं. तर एवढंच म्हणायचं की हा हा. व्हिडिओ करायचा म्हणजे काय? या दुःखातून आता सरोजनी मला फोन केला, "वहिनी काय करूया?" तर मी म्हटली, "तू तुझे जुने व्हिडिओ असतील ते टाक आणि आम्ही आधी करून ठेवतो. हा. हे लाईव्ह सारखं नाहीये की करा आणि लगेच तुम्ही बघा." आधीचे आम्ही 2-3 व्हिडिओ आधी करून ठेवले होते. करून ठेवले होते. ते आम्हाला दाखवावेच लागतात त्यावेळेला. जशी नागपंचमी आली किंवा काही कोणता हम्म. सण आला, त्या आधी आम्ही शूट करून ठेवलेले रक्षाबंधनचे असते. व्हिडिओज. एडिट करायचे असतात
मग ते एडिट करून त्यावेळेला टाकावे लागतात. असं नाहीये की आम्ही ह्या दुःखाच्या वेळेला केलेले आहेत. अगोदरच काही शूट केलेले असतात ते दाखवायचे असतात. आणि राहिली गोष्ट, जसं सासूबाईंनी म्हणजे आईने जे सांगितलं होतं आईने, की तुम्ही करत राहावा ह्या चॅनल, तुमचं नाव होतं. तसे माझ्या बाबांनी पण सांगितलं, तुला काय करायचंय तिथे जाऊन, फक्त आपलं करायचंय, खायचंय आणि बोलायचंय ना, हे कर. तुझ्या पोरांकाच चांगला ना आता. त्यांचा पण सपोर्ट होता वाशीला सगळ्यांना. त्यांचा छोटा फोन होता, पण कधी मी गेली ना तर मित्रांना सांगायचे, ह्या चॅनल ओपन करा, माझी मोठी लेक हा बघा. त्यांना खूप अभिमान होता. कुठलीही मुलगी असू दे, भले आता सरोज होती, एवढी एवढी शिकली आहे म्हटल्यावर म्हणतात बघता शिकला ना, तेव्हा ती कामाला होती लग्न झाल्या झाल्या. आता अशी मुली शिकले ना तर मला एकदम अभिमान वाटतं. म्हणजे मुलगा नसला तर काय झालं, मुलीही सगळं करू शकतात. तसं आम्हीही केलं बाबांचं. स्मशानात मी कधी गेली नव्हती एवढी वर्ष झाली, पण आता आम्ही गेलो. ह्या गोष्टी बघवत नव्हत्या, पण बाबांनी आमच्याकडनं करून घेतलं. नसो मुलगा, करा तुम्ही. आणि 10वं पण 10वं त्यांच्या पण याने, पिंडदान सगळ्या वगैरे गोष्टी. सगळं आमच्या हातूनच करून घेतलं. मनाला फक्त एकच समाधान वाटलं आणि मी सगळ्यांना फोन केला. भले माहेरचे नसू दे, बहिणी तर होत्याच तिथे. सरोजला, भावजींना, त्या त्या जावेला, त्या भावजींना मी फोन केला, की असं झालं ना, पण आता बाबांनी जे पिंडाला कावळा शिवला ना, तेव्हा एक जे मला समाधान झालं ना, नाहीतर ती आतमध्ये एक घुसमट होती 12 दिवस. ती माझी जरा ही झाली. काहीतरी राहून गेलेल्याचं एक हां. जे उणी पटकन आपल्याला ठेवल्या हे असतं. ठेवल्या कावळा शिवला पिंडाला 10व्या दिवशी आणि 12वं सुद्धा छान झालं. आमच्या परीने आम्ही करायचा प्रयत्न केला आणि भटजी बुवा म्हणजे गुरुजी होते, ते छान भेटलेले. त्यांनी हरकत नाही म्हणतात, मुलीच सगळं करतात, मग मुलींनी करायचं. असं काही नाही की त्यांचं कोण नव्हतं. मुलींनी जावंही करायचं, मग तुम्ही करा. आणि केलं मी. पण ते एक समाधान वाटलं. आज त्यांना 15 दिवस झाले, पण असं वाटत नाही की मला आता वाशीहून फोन येईल आणि बोलतील, बाय काय झाला, राम काय करता, बाय काय करता, ती शाळेत गेला एक काय. ती आपल्या त्यांची वेळ मनामध्ये. होती, दुपारची म्हणा, हा. 4 वाजताची अशी वेळ होती. आराम करून झाला की सगळ्यांना फोन लावायचे. फक्त तो शेवटचा एक फोन राहिलेला त्यांचा. गावावरनं आले आणि त्यांनी 2 दिवसात तो फोन केला नाही. मी म्हणाली माझं रेशन कार्डाचं काम झालं की बाबांना लगेच फोन लावेन, आणि तो एक राहून गेला माझा. शेवटचं त्यांचं बोलणं जे होतं ते असतं. कधी कधी काय असतं माहितीये, वेळ काळ अशी येते, असं म्हणतात, जो माणूस जवळ असतो तो लांब जातो आणि जो लांबचा असतो तो जवळ येतो. अशा गोष्टी घडतात. आई आणि बाबा एक वेगळंच असतं. आई गेलेल्याचं दुःख पचवलं होतं आम्ही. 25 वर्षानंतर आता बाबा गेले, की ते ते दुःख नाही पचायला होत आहे, की ते आता खूप. कोणीच नाही राहिलं. एकदम असं वाटतं ओसाड झालंय. जीवनातला एक आनंदच गेलाय. शांतता झालीय वादळानंतर असं वाटतं. ते असंच आहे. तर आता सांगाय म्हणजे आता असे हेच आहे की झालंय आम्ही आपण आता तरी. परत हम्म. आम्ही व्हिडिओ असे येऊ, हम्म. किती प्रयत्न करू. दुःख आहे मनात, पण ते आता किती उभारून येणार, किती तुमच्या पुढं येणं तेही आहे. पण येणार मी, थोड्या दिवसाने येणारच. आता म्हटलं आता सणासुदीचे दिवस आहेत, व्हिडिओ हा. आताच चालणार चॅनल, नंतर काय सांगता येत नाही. मग त्यामुळे त्यामुळे आणि आम्ही. आपल्या मुलांना सुद्धा 15 ऑगस्टला मला दुर्वांग विचारतो, मम्मी मी सफेद कपडे घालून खाली जाऊ काय ग? तेव्हा एक मला कसं तरी वाटलं, म्हणजे लहान मुलं असतील अज्ञान, त्यांच्यासाठी आपल्याला हे सण करायचेच असतात. बाबा आलेले ना आईच्या वेळेला इथे, 10व्याला आलेले ते इथे आईच्या. तेव्हा मला म्हणालेले, दुर्वांगला इच्छा झालेली पनीर वगैरे खायची. बाबा म्हणतात ते दे, तो लहान आहे, अज्ञान आहे. त्यामुळे आपण आपल्या लहान मुलांना भले दुःख असू दे, त्यांचा जीव मारू नये. त्यांचा त्यांच्यासाठी करणं. आणि आमचा हा बिझनेसच आहे की रेसिपी दाखवणं. त्यामुळे जसे सण येतील, आम्ही सण नाही साजरे करत, तर आमचा एक व्यवसाय आहे. त्याच्यामुळे त्या व्यवसायाला निगडीत ज्या वस्तू किंवा पदार्थ दाखवले जाणार ते आम्ही दाखवू. जसं की रक्षाबंधनचा सण येतो आहे, गोपाळा असू दे, ओवाळ्याचे, शेगलाची भाजी जन्माष्टमी पासून ते असेल. दिवाळीचा हा, पूर्ण फराळ फराळापर्यंत आम्ही दाखवायचा प्रयत्न हा, करू. जेवढं होईल तेवढे रेसिपीज आम्ही दाखवू. कारण हो. आमचं जसं म्हणाले ना, रेसिपी हाच आमचा केंद्रबिंदू आहे परब किचनचा. जसं आपण कार्य झाल्यावर दुसऱ्या दिवशी कामावर जातो, तसंच आम्हाला सुद्धा उठून हे करायचंच आहे. आणि हे सांगितलंच होतं की तुम्ही उभ्या राहा आणि करा. आता मी मोठी आहे, सर्व सांगते मी मोठी आहे, मी करायचं तर मला आता करायचंच आहे, पुढे न्यायचंच आहे. भले बहिणींना कसली मदत लागली तर माझ्याकडे असेल तर मी त्यांना मदत करू शकते ना, असं सुद्धा आहे. आणि वाटा राहिला तर कुणाला तरी आपण देणं हे मोठी गोष्ट नाहीये, पण त्यावेळेला आपल्याकडे पण असणं खूप गरजेचं आहे. आणि असं आहे. आमचा हा बिझनेस असल्यामुळे आम्हाला तो बोलतात ना, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा. त्याच्यामुळे आमचं हे चॅनल आम्ही चालू ठेवणार, रेसिपीज ही चालू ठेवणार. तुम्ही जसा प्रतिसाद आतापर्यंत दिलाय तसाच द्या. आणि वहिनींच्या वडिलांसाठी
जी आम्ही श्रद्धांजली तुम्ही पण देऊ शकता, आपणही देऊया. आणि वहिनींच्या वडिलांचं नाव होतं विलास विठ्ठल गावकर. हा. तर अशा प्रकारे वाशीला राहायचे आणि हा. जास्त करून ते गावी पण जायचे. आमचे मीठ मुंबरी गाव ते तुम्हाला रेसिपी मध्ये माहिती आहे. हा. हल्ली हल्ली मी बोलतच होती, माझा फ्रेंडशिप डेलाच म्हणाली माझा हा. पहिला मित्र म्हणजे माझे बाबा, हे मी बोलले होते. पण आता तो मित्र सुद्धा गेला असं झालंय. आणखीन मी जास्त काही बोलत नाही.